सागर श्री गांगेश्वर देवस्थानाच्या समितीच्या वतीन सगळ्या आमच्या भाविकांक हांव शिवरात्रीच्यो शुभेच्छा दिता। आणि आज आम्ही सकाळ पासून ह्या देवस्थानाक सकाळी 6 वाजता मूर्ती उत्सव मूर्तीची पूजा पाठ करून तसेच अभिषेक लघुरुद्र करून आम्ही सुरुवात केल्ली आसा। सकाळच्यान आम्ही हजारो लोकांनी भाविक आमच्या दर्शन मंदिरात येऊन आपले देवदर्शन घेतलेले आसा। आमच्या देवस्थानाच्या बाजूकूच आमची ल्हानशी तळी आसा, ते तळयेर सुद्दां भाविक येवन न्हावन आनी मागीर आपलें देवदर्शन घेतलां। आतां आमचे दनपारां आमची महाआरती जाली, तीर्थप्रसाद जालो आनी आतां नित्य आमी 5 दीस आमी सांस्कृतीक कार्यक्रम आसतले। फाल्यां सत्यनारायण पुजा, परत सोमारा सत्यनारायण पुजा, तेन्ना भाविकांक मुद्दाम हांगा येवचें। आणि मुखेल म्हणजे सांगूंक सोदता, ह्या देवस्थानाची सुरवात म्हणजे स्थापना 1958 साली कैलासवासी हरिचंद्र देव मडगांवकर हांच्यांनी केली आणि आज आम्ही 62वा शिवरात्री उत्सव ह्या जाग्यार आमी साजरो करता। जेन्ना हांव मागता अजुनूय आनी फुडले 4 दीस आसा, सदांच आमचे कार्यक्रम आसता, म्हणजे गणपती आरती पुजा आसता, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आसता, तेन्ना सगळे भाविकांक मागता की ते अवश्य आमच्या ह्या मंदिरान येवन दर्शन घेवचें, प्रसाद घेवचो। आणि तशेंच निमाणें हांव RDX चॅनल आमचे हांव मनापक देवस्थान समितीच्या वतीन आभार मानता की तेंच्यांनी येवन आमच्या ह्या स्थिती गोंयांत आमची दाखोवन दिली, त्या बद्दल हांव तुमचे धन्यवाद। दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी घागरेश्वर देवस्थान शिकेरीम गोवा येथे आलेलो आहे। फारच सुंदर आणि अप्रतिम त्यांचा सोहळा असतो। भक्तिभावाने लोक येतात। सकाळी 5 वाजल्यापासून जी रीग चालू असते ती संध्याकाळपर्यंत प्रत्येक भक्तगण आवडीने प्रसादसुद्धा ग्रहण करतात आणि एक मंगलमय वातावरण असतं। हे देवस्थान हे जागृत देवस्थान आहे आणि दरवर्षीप्रमाणे भक्तिगण अलोट गर्दी करून येतो। ह्या वर्षी थोडी गर्दी कमी आहे कारण आउट डे असल्यामुळे, परंतु संध्याकाळी परत तीच अपेक्षा आहे आणि खरोखरच प्रत्येकाने भेट द्यावी असे देवस्थान आहे। हे नवसाला सुद्धा पाहू। आपण किती वर्ष झाले तिथे? गेली जवळजवळ एक 14 वर्ष मी येतो मुंबईवरनं। आणि माझं कसं असतं, शिवरात्री हे माहिती आहे त्याच्यामुळे आधीच सगळं बुकिंग वगैरे झालेलं असतं, त्यामुळे 5 दिवस पूर्ण या उत्सवाची मी मजा घेतो। अशीच मला महादेवाने कृपा करावी आणि दरवर्षी येण्याची मला शक्ती